जय महाराष्ट्र मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपलं यूट्यूब चॅनल धांडे एडिट्सवरील एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये। तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ आपण अलाइट मोशन ॲपमधून बनवलेला आहे आणि या व्हिडिओमध्ये मी रश्मिका मॅमचे फोटो यूज करून एका नवीन सॉन्गवर स्टेटस व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न केलेला आहे। आजचा व्हिडिओ एकदम खास झालेला आहे मित्रांनो, कारण या व्हिडिओमध्ये मी नवीन शेक इफेक्ट्स आणि ओव्हरले इफेक्ट्स ॲड केलेले आहेत। मित्रांनो, आजच्या व्हिडिओची एक खास गोष्ट म्हणजे या व्हिडिओला तुम्हाला कोणत्याही प्रकारचा पासवर्ड दिलेला नाही आहे आणि जर आपला या व्हिडिओचा वॉच टाईम जर चांगला आला तर यापुढील कोणत्याही व्हिडिओला तुम्हाला पासवर्ड मिळणार नाही। पण मित्रांनो, वॉच टाईम जर डाऊन झाला तर नाईलाजाने आपल्याला पासवर्ड टाकावाच लागेल। त्यानंतर मित्रांनो, आपलं जे काही सर्व मटेरियल आहे तो तुम्हाला आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल आणि तुम्ही अजूनही आपल्या इंस्टाग्राम अकाउंटवर फॉलो केलं नसेल तर लगेच जाऊन करून घ्या, कारण तिथे आपण आपले डेमो व्हिडिओज अपलोड करत असतो। तर चला मित्रांनो, जरा वेळ न घालवता मी तुम्हाला आपला आजचा डेमो व्हिडिओ प्ले करून दाखवतो। तुमसे मिलके दिल का है जो है जो है जो है जो है जो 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 हाय तुमसे मिलके दिल का है जो हाल क्या कहे हो गया है कैसा ये कमाल क्या कहे। ओके, तर मित्रांनो, डेमो व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका। त्यानंतर सिम्पली तुम्हाला आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये बिटमार्क प्रीसेट आणि शेक प्रीसेटच्या लिंक मिळतील, तिथून तुम्हाला आपले बिटमार्क प्रीसेट आणि शेक प्रीसेट अलाइट मोशन ॲपमध्ये इम्पोर्ट करून घ्यायचे। जर तुमच्याजवळ अजूनही आपलं अलाइट मोशन ॲप नसेल लेटेस्ट व्हर्जनचं तर तुम्ही आपल्या वेबसाईटवरून किंवा टेलिग्राम चॅनलला मी पिन केलेलं आहे, तिथून सोप्या पद्धतीने डाउनलोड करू शकता। त्यानंतर मित्रांनो, सिम्पली तुम्हाला आपलं अलाइट मोशन ॲप ओपन करून घ्यायचे आहे। ओपन केल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारे काहीचा इंटरफेस दिसून येईल। त्यानंतर प्लसच्या आयकॉनच्या बाजूला तुम्हाला प्रोजेक्टचं ऑप्शन दिसत असेल त्यावर सिम्पली क्लिक करायचं आहे। तर मित्रांनो, पहिली जी काही बिटमार्क प्रीसेट तुम्हाला इथून दिसून जाईल क्रशमिका 2 नावाची, तर ही फाईल तुम्हाला ओपन करून घ्यायची आहे। तर बघू शकता मित्रांनो, अशा प्रकारे मी तुम्हाला सर्व बिटमार्क ॲक्युरेट करून दिलेले आहे। यात तुम्हाला काही छेडछाड करायची नाही आहे। जर तुम्ही एकही बीट मिस केली तर तुमचा पूर्ण व्हिडिओ चुकू शकतो। तर शेवटपर्यंत मी ज्या काही स्टेप सांगेल त्यात सिम्पली तुम्हाला फक्त फॉलो करायचं आहे। तर मित्रांनो, सर्वात पहिले तुम्हाला आपला जो काही लोगो दिसेल त्यावर टॅप करायचा आहे आणि वरती डिलीटचं ऑप्शन दिसत असेल त्यावर टॅप करून तुम्हाला आपला लोगो डिलीट करायचा आहे। तर मित्रांनो, ही जी काही तुम्हाला मध्ये स्पेस दिसत आहे तिथं तुम्हाला जायचं आहे। त्यानंतर ॲरोच्या ऑप्शनवर क्लिक करून इथं सिम्पली तुम्हाला एक फोटो ॲड करायचे आहेत। तर फोटो ॲड करायचे मी तुम्हाला सांगतो मित्रांनो। सर्वात पहिले फोटो ॲड करण्यासाठी आपल्याला प्लसच्या आयकॉनवर क्लिक करायचं आहे। इमेज आणि व्हिडिओमध्ये जाऊन व्ह्यू ऑल ऑप्शनवर क्लिक करायचं आहे आणि इथं एक क्रशमिका नावाची तुम्हाला जी फाईल दिसेल ती इथून सिम्पली ओपन करायची आहे। ओपन केल्यानंतर बघू शकता मित्रांनो, अशा प्रकारे मी सर्व मटेरियल ते तुम्हाला या जिप फाईलमध्ये दिलेलं आहे। त्यानंतर तुम्हाला एक एक करून हे जे रश्मिका मॅमचे फोटो इथे ॲड करून घ्यायचे आहेत। ॲड केल्यानंतर तुम्हाला ॲरोच्या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे आणि 4थ्या नंबरच्या ऑप्शनचा वापर करून जो काय उरलेला राईट साईडचा पार्ट आहे तो इथून कट करायचा आहे। तर बघू शकता मित्रांनो, अशा प्रकारे 2 रेड लाईनच्या मध्ये तुम्हाला हा फोटो ॲड करून घ्यायचा आहे। तर अशाच प्रकारे आपल्याला फोटो हे सर्व शेवटपर्यंत ॲड करून घ्यायचे आहेत। तर चला मित्रांनो, तुमचा वेळ वाया जाऊ नये त्यासाठी मी व्हिडिओ स्टॉप करून आपले सर्व फोटो ॲड करून घेतो, त्यानंतर आपला व्हिडिओ प्ले करतो। तर बघू शकता मित्रांनो, अशा प्रकारे मी सर्व फोटो इथं ॲड करून घेतलेले आहेत। बरोबर 2 रेड लाईनच्या मध्ये तुम्हाला व्यवस्थित हे फोटो आपले ॲड करून घ्यायचे आहेत। तर फोटो ॲड केल्यानंतर तुम्हाला इथं 8.910 सेकंदांपर्यंत जायचं आहे आणि तुम्हाला इथे एक आपला मोठा फोटो दिसत असेल तर सिम्पली तुम्हाला हाच फोटो तिथं ॲड करायचा आहे मित्रांनो। त्यानंतर या फोटोवर तुम्हाला टॅप करायचं आहे। मूव्हमेंट ट्रान्सफॉर्ममध्ये जाऊन 3rd नंबरच्या ऑप्शनचा वापर करून तुम्हाला या फोटोला अशा प्रकारे पूर्णपणे फुल स्क्रीन करून घ्यायचं आहे। फुल स्क्रीन केल्यानंतर सिम्पली तुम्हाला आता बॅक जायचं आहे आणि या ॲरोच्या ऑप्शनवर क्लिक करून तुम्हाला फोटोच्या सुरुवातीला जायचं आहे। सुरुवातीला गेल्यानंतर मूव्हमेंट ट्रान्सफॉर्मर तुम्हाला परत एकदा टॅप करायचं आहे। त्यानंतर सिम्पली स्वाईप टू मूव्ह लेअर हे दिसत असेल तर तुम्हाला ही पूर्ण लेअर अशा प्रकारे राईट साईडला ओढून घ्यायचं आहे। त्यानंतर तुम्हाला इथं प्लसच्या आयकॉनवर क्लिक करायचं आहे। त्यानंतर थोडं पुढे जाऊन 8.15 सेकंदांपर्यंत जाऊन परत तुम्हाला या प्लसच्या आयकॉनवर क्लिक करायचं आहे आणि अशा प्रकारे हा जो काही इमेज आहे तो तुम्हाला बरोबर रेड लाईनच्या साहाय्याने अशा प्रकारे लेफ्ट साईडला स्क्रोल करायचा आहे।
अशा प्रकारे तुम्ही इथपर्यंत स्क्रोल केल्यानंतर तुम्हाला सिम्पली ॲरोच्या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे। तर ॲरोच्या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला व्हिडिओच्या फोटोच्या ज्या काही शेवटच्या भागापर्यंत जायचं आहे। इथं परत एकदा प्लसच्या आयकॉनवर क्लिक करून अशा प्रकारे तुम्हाला फोटो इथपर्यंत स्क्रोल करायचा आहे। तर बघू शकता मित्रांनो, अशा प्रकारे आपल्या फोटोला ॲनिमेशन ॲड होऊन जाईल। तर हा फोटोला ॲनिमेशन ॲड झाल्यानंतर तुम्हाला इथंही एक प्रकारचा फोटो मिळेल। तर आपण फोटो तुम्हाला हाच फोटो इथं ॲड करायचा आहे। त्यानंतर मित्रांनो सिम्पली फोटोला पण अशाच प्रकारे आपण ॲनिमेशन ॲड करून घेऊया। तर सिम्पली तुम्हाला काय करायचं आहे, मूव्ह ट्रान्सफॉर्ममध्ये जायचं आहे। फोटोला 3rd नंबरचे ऑप्शन्स आहे आणि अशा प्रकारे बरोबर ॲडजस्ट करून घ्यायचं आहे, जेणेकरून आपली जी काही व्हाईट बॉर्डर आले ती पण दिसून येईल। त्यानंतर सिम्पली तुम्हाला फोटोला अशा प्रकारे मोठा करायचा आहे। तर अशा प्रकारे तुम्ही मोठं केल्यानंतर तुम्हाला सिम्पली आता 1st नंबरच्या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे। इथं प्लसच्या आयकॉनवर क्लिक करून तुम्हाला फोटोच्या शेवटपर्यंत जायचं आहे। इथं पण एकदा प्लसच्या आयकॉनवर क्लिक करायचं आहे। तर शेवटच्या प्लसच्या आयकॉनवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला ही जी काय लेअर आहे ती अशा प्रकारे वरती स्क्रोल करायची आहे। तर इथपर्यंत मित्रांनो तुम्हाला ही जी काय लेअर आहे ती अशा प्रकारे स्क्रोल करायची आहे। तर बघू शकता या फोटोला पण ॲनिमेशन इथं आपलं लागलेलं आहे। ओके, तर मित्रांनो त्यानंतर तुम्हाला सिम्पली सर्वात पहिले यायचं आहे, प्लसच्या आयकॉनवर क्लिक करायचं आहे, इमेज अँड व्हिडिओवर क्लिक करून व्ह्यू ऑल ऑप्शनवर क्लिक करायचं आहे आणि इथून आपली झिप फाईल ओपन करायची आहे। ही झिप फाईल ओपन केल्यानंतर मी तुम्हाला एक बॅकग्राऊंड व्हिडिओ दिलेला आहे 8 सेकंदांचा। तर हा व्हिडिओ तुम्हाला इथं प्लसच्या आयकॉनवर क्लिक करून ॲड करून घ्यायचा आहे। त्यानंतर सिम्पली तुम्हाला इथं ॲरोच्या ऑप्शनवर क्लिक करून 4थ्या नंबरच्या ऑप्शनच्या सहाय्याने हा जो काही उरलेला पार्ट येतो इथून कट करायचा आहे। त्यानंतर मित्रांनो परत सुरुवातीला जायचं आहे, प्लसच्या आयकॉनवर क्लिक करायचं आहे, इमेज अँड व्हिडिओमध्ये जाऊन व्ह्यू ऑल ऑप्शनवर क्लिक करून सिम्पली तुम्हाला आपली क्रशमिका नावाची झिप फाईल ओपन करून घ्यायची आहे आणि इथून मी तुम्हाला एक PNG इमेज दिलेला आहे, तो इथं सिम्पली तुम्हाला ॲड करायचा आहे। तर प्लसच्या आयकॉनवर क्लिक करून हा इमेज आपण इथं ॲड करून घेऊया। त्यानंतर मूव्ह ट्रान्सफॉर्ममध्ये जाऊन तुम्हाला अशा प्रकारे व्यवस्थित मध्यभागी हा जो काही इमेज आहे तो अशा प्रकारे सेट करून घ्यायचा आहे। तर मित्रांनो तुम्हाला इथपर्यंत हा जो काही इमोजी आहे तो एक्सटेंड करून घ्यायचा आहे आपल्या पहिल्या बीट मार्किंगपर्यंत। त्यानंतर सिम्पली तुम्ही आता इथं बघू शकता आपण जिथून फोटो ॲड केले होते तिथं आपल्याला सिम्पली जायचं आहे, प्लसच्या आयकॉनवर क्लिक करायचं आहे, इमेज अँड व्हिडिओमध्ये जाऊन व्ह्यू ऑल ऑप्शनवर क्लिक करून तुम्हाला आपली झिप फाईल आहे ती ओपन करायची आहे। तर झिप फाईल ओपन केल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारे मी एक शॅडो PNG दिलेली आहे। तर ही PNG तुम्हाला इथं ॲड करून घ्यायची आहे आणि शेवटपर्यंत जाऊन तिला शेवटपर्यंत तुम्हाला अशा प्रकारे एक्सटेंड करायचं आहे। त्यानंतर मित्रांनो मूव्ह ट्रान्सफॉर्मवर जाऊन तुम्हाला अशा प्रकारे ही लेअर आहे ती खाली स्क्रोल करायची आहे आणि 2nd नंबरच्या ऑप्शनचा वापर करून तुम्हाला याची काय 10 डिग्रीपर्यंत सेट करायचं आहे। तर मित्रांनो ह्याच इमेजवर आपल्याला एक टेक्स्ट PNG ॲड करायचे आहे। तर ती PNG पण आपण अशाच प्रकारे ॲड करून घेऊया। तर सर्वात पहिले तुम्हाला आपण जिथून शॅडो PNG ॲड केली होती तिथपर्यंत जायचं आहे। शॅडो PNG पर्यंत गेल्यानंतर तुम्हाला इथं खाली टॅप करून प्लसच्या आयकॉनवर क्लिक करायचं आहे, इमेज आणि व्हिडिओमध्ये जाऊन तशाच प्रकारे आपलं जे काही क्रशमिका नावाची मी टेक्स्ट PNG आपल्या झिप फाईलमध्ये तुम्हाला दिलेली आहे, तर ही PNG तुम्हाला अशा प्रकारे इथं ॲड करायची आहे। त्यानंतर हे 3rd नंबरच्या ऑप्शनचा वापर करून याची साईज पण तुम्ही छोटी करून अशा प्रकारे याला इथं सेट करू शकता। त्यानंतर मित्रांनो ही PNG आपल्याला शेवटपर्यंत अशा प्रकारे 2 नंबरच्या ऑप्शनच्या सहाय्याने एक्सटेंड करून घ्यायची आहे। तर एक्सटेंड केल्यानंतर मित्रांनो आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला इथं शेक इफेक्ट्स ॲड करायचे आहेत। तर शेक इफेक्ट्स ॲड करण्यासाठी सिम्पली तुम्हाला बॅक जायचं आहे आणि मी जी काही तुम्हाला शेक प्रीसेट लिंक दिलेली आहे तर ती तुम्हाला ओपन करायची आहे। तर बघू शकता मित्रांनो अशा प्रकारे मी तुम्हाला जे काही 5 प्रीसेट दिलेले आहे तर या प्रीसेट तुम्हाला सिम्पली एक इथून कॉपी करायचे आहे। पहिली प्रीसेट लिंक तुम्हाला इथं टच करायचं आहे, पहिल्या फोटोवर इफेक्टच्या ऑप्शनवर क्लिक करून 3 डॉटवर क्लिक करून तुम्हाला हा जो काही इफेक्ट आहे तो इथून कॉपी करायचा आहे। तर हे इफेक्ट कॉपी केल्यानंतर तुम्हाला सिम्पली आपली बिटमार्क प्रीसेट ओपन करून घ्यायची आहे। तर बिटमार्क प्रीसेट ओपन केल्यानंतर मित्रांनो तुम्हाला पुढे जाऊन थोडं हे जे काही मी तो फोटो ॲड केले होते आपण 3 सेकंदांपासून, तर सिम्पली पहिल्या फोटोवर तुम्हाला टॅप करायचं आहे, इफेक्टच्या ऑप्शनवर क्लिक करून 3 डॉटवर क्लिक करून पेस्ट इफेक्ट। तर मित्रांनो अशाच प्रकारे तुम्हाला जे काही इफेक्ट आहे ते छोट्या छोट्या फोटोंना इथपर्यंत ॲड करून घ्यायचे आहेत, 6.16 सेकंदांपर्यंत ॲड करून घ्यायचे आहेत। तर व्हिडिओ मोठा होऊ नये त्यासाठी मित्रांनो मी इफेक्ट ॲड करून घेतो, त्यानंतर आपला व्हिडिओ प्ले करतो। ओके, तर बघू शकता मित्रांनो अशा प्रकारे हे जे काय आपले छोटे छोटे इमेजेस होते त्यांना मी इथं हा इफेक्ट आहे तो ॲड करून घेतलेला आहे। त्यानंतर या इमेजला इफेक्ट ॲड करण्यासाठी आपल्याला बॅक जायचं आहे आणि आपली जी काही शेक प्रीसेट आहे ते इथून ओपन करून घ्यायचे आहे। त्यानंतर हा दुसरा इफेक्ट तुम्हाला सिम्पली त्याच पद्धतीने इथून कॉपी करून घ्यायचा आहे। हा इफेक्ट कॉपी केल्यानंतर आपल्याला परत एकदा आपली क्रशमिका बीट नावाची प्रीसेट ओपन करायची आहे।
तर मित्रांनो ही प्रीसेट ओपन केल्यानंतर तुम्हाला सिम्पली इमोजी आहे त्याला हा इफेक्ट इथं पेस्ट करून टाकायचा आहे। त्यानंतर तुम्हाला सिम्पली त्या इमोजीच्या इफेक्ट फोटोवर क्लिक करायचं आहे। इफेक्टच्या ऑप्शनवर क्लिक करून थोडं खाली स्क्रोल करायचं आहे आणि टाईलचा इफेक्ट आहे तो इथून डिलीट करायचा आहे। तर बघू शकता मित्रांनो अशा प्रकारे हा जो काही इफेक्ट आहे तो इथं ॲड झालेला आहे। त्यानंतर सिम्पली तुम्हाला हा जो काही फोटो दिसेल तर या फोटोला पण हा इफेक्ट इथं सिम्पली पेस्ट करून घ्यायचा आहे। हा इफेक्ट पेस्ट केल्यानंतर बघू शकता मित्रांनो अशा प्रकारे हा जो काही इफेक्ट आहे तो इथं दिसून येईल। त्यानंतर सिम्पली थोडं पुढे स्क्रोल केल्यानंतर तुम्हाला अशाच प्रकारचा एक फोटो इथं दिसून येईल 18 सेकंदांपर्यंतपासून। तर या सेकंदांना पण तुम्हाला या फोटोला पण हा इफेक्ट इथून पेस्ट करायचा आहे। त्यानंतर मित्रांनो सिम्पली आपण परत एकदा बॅक जाऊया आणि आपली शेक प्रीसेट इथून ओपन करून घेऊया। त्यानंतर यातला जो काही तिसरा इफेक्ट दिसेल त्याला सिम्पली तुम्हाला इथून कॉपी करून घ्यायचा आहे। या इफेक्टला कॉपी केल्यानंतर आपली बिटमार्क प्रीसेट आपण परत एकदा ओपन करूया। त्यानंतर मित्रांनो थोडं तुम्हाला पुढे स्क्रोल करत जायचं आहे आणि हे जे काही तुम्हाला इथून 10.18 सेकंदांपासून जे काही इमेजेस दिसतील तर या इमेजेसला तुम्हाला सिम्पली इथून इफेक्ट पेस्ट करत जायचं आहे। त्यानंतर मित्रांनो या इमेजला तुम्हाला इथून सिम्पली इथून स्टार्ट करायचं आहे आणि हे जे काही तुम्हाला 15.16पर्यंत इमेज दिसेल तर इथपर्यंत तुम्हाला या फोटोला सिम्पली हेच इफेक्ट पेस्ट करून घ्यायचं आहे। तर चला मित्रांनो हे पण इफेक्ट मी अशाच पद्धतीने पेस्ट करून घेतो। ओके, तर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे मी इथं इफेक्ट पेस्ट करून घेतलेले आहे। त्यानंतर सिम्पली इथल्या कोणत्याही इफेक्टवर तुम्हाला इथं टॅप करायचं आहे। त्यानंतर तुम्हाला इफेक्टच्या ऑप्शनवर क्लिक करून इथून सिम्पली तुम्हाला एक्सपोजर अँड गामाचा इफेक्ट दिसेल तर या 3 डॉटवर तुम्हाला क्लिक करायचं आहे। 3 डॉटवर परत एकदा क्लिक करून तुम्हाला या इफेक्टला कॉपी करायचं आहे। या इफेक्टला कॉपी केल्यानंतर हा तुम्हाला एक मध्ये मोठा इफेक्ट दिसेल तर सिम्पली तुम्हाला या पुढच्या जे काही छोटे छोटे इफेक्ट दिसतील हे जे फोटो आपण ॲड केले होते तर या बारीक बारीक फोटोंना सिम्पली हा इफेक्ट इथून पेस्ट करून घ्यायचा आहे। तर मित्रांनो या पण फोटोंना मी इफेक्ट पेस्ट करून घेतो त्यानंतर आपला व्हिडिओ प्ले करतो। तर बघू शकता मित्रांनो हे इफेक्ट पेस्ट केल्यानंतर आपल्या फोटोला शायनिंग येईल। तर त्यानंतर सिम्पली तुम्हाला आता आपण मध्ये जो फोटो सोडला होता 15 ते 16 सेकंदांमध्ये तर या फोटोवर तुम्हाला सिम्पली टॅप करायचं आहे। इफेक्टच्या ऑप्शनवर क्लिक करून ॲड इफेक्टवर क्लिक करायचं आहे। खाली स्क्रोल केल्यानंतर ओपॅसिटी आणि विजिबिलिटीचा ऑप्शन दिसेल तिथून तुम्हाला पहिला ब्लिंक इफेक्ट इथं ॲड करून घ्यायचा आहे। स्टँडर्ड सेटिंगवर ॲड केल्यानंतर याची ओपॅसिटी सिम्पली तुम्हाला 10 हर्ट्झपर्यंत ठेवायची आहे। तर आपण 10 हर्ट्झ ठेवूया। त्यानंतर तुम्ही बघू शकता आपला फोटो आहे तो ब्लिंक करायला सुरुवात होईल। तर अशा प्रकारे सुरुवात केल्यानंतर मित्रांनो तुम्हाला सिम्पली 15.16 सेकंदांपर्यंत जायचं आहे। प्लसच्या आयकॉनवर क्लिक करायचं आहे आणि इथून तुम्हाला चौकोन ॲड करायचा आहे। तर या स्क्वेअरला ॲड केल्यानंतर सिम्पली तुम्हाला ह्या जो आपण जिथून आपला फोटो आहे तिथपर्यंत ठेवून सिम्पली बाकीचा पार्ट आपल्याला कट करायचा आहे। त्यानंतर स्क्वेअरवर तुम्हाला टॅप करायचं आहे। कलर अँड फिलमध्ये जाऊन याचा कलर तुम्हाला रेड करायचा आहे। त्यानंतर मित्रांनो ॲरोच्या ऑप्शनवर क्लिक करून बॅक जायचं आहे। ब्लेंडिंग अँड ओपॅसिटीमध्ये जाऊन सिम्पली तुम्हाला इथं डिफरन्स ऑप्शनवर क्लिक करून पहिल्या नंबरचा डिफरन्स ऑप्शन दिसेल त्यावर सिम्पली क्लिक करायचं आहे। त्यानंतर मित्रांनो आपण जो काही फोटोला इफेक्ट कॉपी केला होता तर सिम्पली त्या इफेक्टला आपल्याला इथून कॉपी करायचं आहे आणि हा इफेक्ट आपण डिलीट करून टाकूया। त्यानंतर मित्रांनो सिम्पली आपला जो काही रेक्टेंगल आहे त्याला इफेक्ट हा सिम्पली पेस्ट करायचा आहे। तर बघू शकता मित्रांनो अशा प्रकारे तुम्हाला त्या फोटोला इफेक्ट ॲड होऊन जाईल। तर अशा प्रकारे फोटोला इफेक्ट ॲड झाल्यानंतर आता सिम्पली आपल्याला शेवटचा आणि लास्ट इफेक्ट राहिला आहे। तर त्या इफेक्ट ॲड करण्यासाठी तुम्हाला सिम्पली बॅक जायचं आहे आणि आपली शेक प्रीसेट आपण इथून पुन्हा एकदा ओपन करून घेऊया। त्यानंतर लास्टचा इफेक्ट तुम्ही बघू शकता मित्रांनो ह्या इफेक्टला सिम्पली तुम्हाला इथून परत कॉपी करून घ्यायचं आहे आणि आपली बिटमार्क प्रीसेट ओपन करायची आहे। प्रीसेट ओपन केल्यानंतर मित्रांनो सर्वात लास्टला तुम्हाला जायचं आहे आणि जे काय आपले सर्वात लास्टचे फोटो आहेत त्यांना आपल्याला इफेक्ट सिम्पली पेस्ट करायचा आहे। तर तुम्हाला इफेक्ट पेस्ट करण्यासाठी फोटोवर टॅप करायचा आहे। 3 डॉटवर क्लिक करून पेस्ट इफेक्ट। तर मित्रांनो आपला व्हिडिओ मोठा होऊ नये त्यासाठी मी सर्व इफेक्ट हे पेस्ट करून आपला व्हिडिओ पुन्हा एकदा प्ले करतो। ओके, तर बघू शकता मित्रांनो अशा प्रकारे सर्व फोटोंना इफेक्ट पेस्ट केल्यानंतर सिम्पली तुम्हाला आता सुरुवातीला जायचं आहे जिथून आपण आपले फोटोज ॲड केले होते तर इथपर्यंत जाऊन सिम्पली तुम्हाला इथं प्लसच्या आयकॉनवर क्लिक करायचं आहे। इमेज आणि व्हिडिओमध्ये जाऊन व्ह्यू ऑप्शनवर क्लिक करून तुम्हाला क्रशमिका नावाची जी फाईल ओपन करायची आहे। त्यानंतर मित्रांनो सिम्पली तुम्हाला इथून 1.19 सेकंदाचा जो काही मी पार्टिकल इफेक्ट दिलेला आहे त्याला ॲड करायचा आहे। ब्लेंडिंग आणि ओपॅसिटीमध्ये जाऊन लाईटनमध्ये जाऊन याला सिम्पली सर्वात पहिले स्क्रीन करायचं आहे। त्यानंतर मित्रांनो मूव्हमेंट ट्रान्सफॉर्मच्या ऑप्शनचा वापर करून तुम्हाला रोटेशनमध्ये जाऊन याची रोटेशन तुम्हाला -90 डिग्री ठेवायची आहे। त्यानंतर अशा प्रकारे याची साईज आहे ती 3rd नंबरच्या ऑप्शनवर क्लिक करून वाढवून घ्यायची आहे।
त्यानंतर मित्रांनो सिम्पली तुम्हाला या लेअरच्या समोर टॅप करायचं आहे आणि या लेअरला तुम्हाला शॅडो PNGच्या खाली आणायचे आहे। तर मित्रांनो अशा प्रकारे तुमचा व्हिडिओ तयार झालेला आहे। तर सर्वात शेवटी तुम्हाला ही जी काही ब्लॅक स्क्रीन आपला व्हिडिओ येतो शेवटपर्यंत इथं उरलेला पार्ट 4थ्या नंबरचा ऑप्शन साईनने कट करायचा आहे। तर बघू शकता मित्रांनो अशा प्रकारे आपला एकदम खास व्हिडिओ तयार झालेला आहे। तर या व्हिडिओला एक्सपोर्ट करण्यासाठी तुम्हाला शेअरच्या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे। त्यानंतर ॲरोच्या ऑप्शनवर क्लिक करून यातली जी काही क्वालिटी तुम्ही सेट करू शकता, ज्यानुसार तुमची क्वालिटी सेट करेल तेवढेच MB इथं व्हिडिओची साईज वाढेल। तर अशा प्रकारे तुम्हाला तुमच्या मोबाईलच्या स्टेटमेंटप्रमाणे आपला व्हिडिओ एक्सपोर्ट करायचा आहे। एक्सपोर्टवर टॅप केल्यानंतर तुमच्या व्हिडिओला एक्सपोर्ट व्हायला सुरुवात होईल। त्यानंतर मित्रांनो सेव्ह टू गॅलरी या ऑप्शनवर क्लिक करून तुमचा व्हिडिओ गॅलरीमध्ये सेव्ह करून घ्यायचा आहे। ओके, तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच होतं। आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा। चॅनलवरती जर नवीन आला असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका। तर मित्रांनो भेटूया पुढच्या एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये। तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र। टोनी कशाला थांबलास रे, वाजव की।